हे बघा व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला दाखवतो, ही रेसिपी खास छोट्या मुलांसाठी जी भाजी खात नाही ना, आणि एकदम हेल्दी रेसिपी आहे. जरा या रेसिपीचं क्लोजअप बघा, जरा क्लोजअप. तू ते फोटो काढेपर्यंत चीज बघ पिघललं त्याच्यावर. वा वा, सुरुवातीला दाखवतो बघा रेसिपी कसली आहे. बघा तोंडाला पाणी सुटलंय पप्पूच्या. आज मम्मी तुम्हाला सुरुवातीला टेस्ट करून सांगेल रेसिपी. तुम्ही बघितली ना, कशी आहे टेस्ट करून सांग मम्मी त्यांना. मस्त आहे ना, एकदम भारी झाली ना. मी कसं सांगतो सांगा, एकदम मस्त आहे ना, कारण मी खाऊन झालेलं आहे सर्व. तुम्ही रेसिपी बघा, एकदम छान आहे रेसिपी. हो मॅडम, दिल मॅडम आणि आपले रेसिपीवाले मॅडम झोपलात काय? रेसिपी बनवायची नाही का? बनवायची आहे. दिल एकदम एकदम मस्त झोपली आहे. थोड्या वेळाने दिल तर तुझ्या हाईट एवढी होईल. आता तेवढी झाली आहे. आता पूर्ण तुझ्या नीज पर्यंत येते ती, गुडघ्यापर्यंत. उठली आहे. झोपली होती ना तू? नाही, झालं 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 झालं. आता कुठे चालली माझी दिल? बघते उठते का नाही बघते मला बघ. कुठे चालली आता दिल आमची? बघते. दिलची एक्सरसाइज बघायची तुम्हाला. चला, झोपून उठल्यावर दिल आमची एक्सरसाइज बघा कशी करते. दिल एक्सरसाइज दाखव, एक्सरसाइज दाखव. हाताची एक्सरसाइज, पायाची एक्सरसाइज. चालली आता झोपून उठल्यावर न्याहारी करायला, नाश्ता करायला. तू आता तुझ्या नवीन गिफ्ट साठी रेडी. आता हा गिफ्ट आहे तुझा. तू बोललाय. हो, थोडासा चेक करावं लागतं ना आपल्याला ते. ह्याच्या अगोदर पण तुझ्यासाठी गिफ्ट मागवले होते मी, पण ते डॅमेज होते म्हणून ते रिप्लेस करावे लागले मला. तरी 2-3 वेळा कुरिअर वाला तुला आवाज देऊन गेला. हो. आता हे काय गिफ्ट आहे बघ, तुला आवडतंय का? तुझ्या रेसिपी रिलेटेडच आहे. काय आहे ते समजलं तुला? वरतून बघून समजलं काय? नाही वरतून काय. बस घे, नाही तर फोडशील ते. हे काय आहे? ते झाकण आहे. काचीचं झाकण. अजून काय काय त्याच्या आतमध्ये सांग. हे पाकिट आहे पावडर कसली. पावडर बघूया, कसली तरी पावडर असेल ते. कसली तरी पावडर आहे. अजून काय त्याच्या आतमध्ये? हे काय आहे? जे तू खूप दिवसापासून मागत होती. मस्त. अरे वा, मस्त बघूया. काय आहे सांग. हे कढई भारी आहे ना, एकदम रॉयल असेल, एकदम चांगल्या ह्याच्यात ठेवलेली असते बघ. एकदम भाजीपाला ज्यात ठेवला तर एकदम असं वाटते डब्बल आहे. आणि हेवी वाटते ना ती. पितलेची आहे पूर्ण ती. तांब्याची सॉरी. आपल्याकडे किती तांब्याची पितलेची भांडी होती पहिली होती, पण आता ही कशी एकदम भारी वाटते ना दिसायला पण एकदम लकलकीत. आणि त्याच्यावरती तो झाकण ठेव, खाली ठेव त्याच्यावरती. मस्त. मला अशी हवी होती. हा, अशी मला हवी होती कढई. माहितीये मला, म्हणून तर मी मागवली तशी. मी लक्षात ठेवतो ना तू काय बोलते ते. कधी पण तुमचे फॅमिली मेंबर जे तुम्हाला बोलतील ते लक्षात ठेवायचं आणि तसं त्यांना गिफ्ट द्यायचं है ना. माझ्या बर्थडेला गिफ्ट देणार होता ना. हे बर्थडेलाच मागवलेलं, आलं लेट. तेव्हा बंद होतं ना सगळं. हा, सर्व बंद होतं ते. मस्त आहे माझं गिफ्ट. बघा तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. हा बघा गिफ्ट, जवळून बघा, खोलून दाखवते. आता तू काय आतमध्ये रेसिपी बनवशील ना ते पण तुला दिसेल ना की किती शिजले. आणि हे ठेवण्यासाठी तर एकदम चांगलं आहे ना. बरं, तुझी भाजीपाला बनवून ठेवलंस, जरा झाकण काढ. असेल तर आटलं काय नाही ते. आणि खूप वजन आहे, वजन आहे. असं वाटतंय काय ते खोल आहे, पण ते जास्त खोल नाही. डब्बल वाटतंय भांडा. हा, म्हणजे ह्याच्या आतमध्ये कव्हर वाटतंय. हे कव्हर आहे त्याचा. हे कव्हर आहे, त्याच्यावरती स्टीलचं ठेवलंय त्यांनी ते. पॅक आहे ते पूर्ण. हे ठेवण्यासाठी, म्हणजे रेसिपी बनवून झाल्यानंतर ठेवण्यासाठी असते ना. आपण भाजीपाला काय बनवलं एकदम चांगलं. हे तांब्याचं. हे बघ, उलट कर जरा, उलट कर, उलट कर. हे आतमध्ये स्टील आणि हे त्याचे हँडल आहेत ना, हे पितलेचे आहेत. आणि हे तांबा आहे. हे पितलेच आहे. हे पितळेच आहे. कोणती रेसिपी बनवणार आहे त्यात? आता बघूया. आता याच्यामध्ये गोड काहीतरी बनवायला लागेल पहिलंच. कोणता गोड बनवणार? गोड काहीतरी बनवते. आणि बघा ही आपली कढई, आणि ते दे आपल्याला. हे त्याचा ते हे साफ करण्यासाठी पावडर आहे. आणि पितांबरी सारखी पावडर असेल ती. आणि माणसं विचारतील हे कुठून घेतलं, तर हे बघा यांचं ब्रोशर. आणि यातमध्ये यांचे काही काही वेगळे प्रोडक्ट्स आहेत. एका स्पॉन्सरशिप नाही करायचं, तुम्ही बघून घ्या. तुम्हाला पण आवडले असेल तर ह्याच साईटवरून तुम्ही वागवा. हे बघा, हे सर्व लिहिलं आहे. छान आहे, पण आम्हाला तर खूप आवडली. आता आपण वापरून बघूया की कशी दिसते ना, कशी असते है ना. आणि हे बघा त्याचं वॉरंटी कार्ड, हे आपण सर्व जपून ठेवायचं. असं वॉरंटी कार्ड आहे. आणि आतमध्ये काय काय इन्स्ट्रक्शन्स आहे ते तुम्ही पॉज करून तुम्हाला वाचायचे असेल तर वाचू शकता. हे असं आहे वॉरंटी कार्ड.
हे पाठी असं सर्व हे त्याचे सेट पण आहे मागवायचे असले तर. पण हे जर आहे ना आपल्याकडे. हाय. नमस्ते, मी मूग डाळ सँडविच बनवते. आधी पहिला आपण आहे ना, ही डाळ आहे ना, तुम्हाला सांगते मी 2 तास आधी भिजत ठेवलेली आहे. तुम्हाला झटपट असेल ना तर तुम्ही काय करा, गरम पाण्यामध्ये डाळ भिजत ठेवा, मग 1 तासाने होते आपली. आल्याचे तुकडे करून घ्यायचे, लसूण 5 पाकळे आहेत, 3 मिरची आहे, आणि हे आपल्याला डाळ पाणी काढून घेते. मध्ये आहे ना थोडं पाणी टाकायचं आहे. आता डाळ वाटलेली आहे ना, ती आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. एकदम बारीक वाटायची बघा पाणी टाकून. आता आपल्या डाळीच्या मिश्रणामध्ये आपल्याला 1 कांदा कापून टाकायचा आहे. हा 1 कांदा मोठा घेतलाय आणि बारीक कापून. त्याच्यामध्ये हे लाल मिरची पावडर आहे, पाव चमचा आहे, हळद पाव चमचा आणि चाट मसाला पाव चमचा. याच्यामध्ये कांद्याची पात टाकायची आहे थोडीशी, कोथिंबीर टाकायची आहे थोडीशी, मीठ टाकायचं आपल्याला चवीपुरतं. आता हे सगळं मिश्रण आहे ना एकत्र करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये ना थोडासा नावाला पाणी टाकते, 1 चमचा. तवा आपला तापलेला आहे, त्याच्यावरती थोडा बटर लावायचा. आता बटर लावलं की त्याच्यावर आहे ना ब्रेडची स्लाइस ठेवायची अशी, आणि त्याच्यावरती हे आपलं मिश्रण लावायचं आहे आणि गॅस आपला बारीक करायचा आहे. आता याच्यावरती आहे ना परत आपल्याला बटर टाकायचं आहे. हे आता उलट फिरवायचं आपलं. आता याच्यावरती परत हे असं मिश्रण लावायचं. मस्त आहे ना सँडविच, एकदम पौष्टिक नवीन. आता याच्यावरती परत बटर टाकायचा, म्हणजे हे वरची भाजी पण शिजली पाहिजे ना. आरामात फिरवायचं कारण आपली भाजी आहे खाली. भाजी त्याला चिकटली ना पूर्ण मस्त. भाजी चिपकायलाच लागते त्याला. आता आपलं सँडविच झालंय, त्यातलं आरामात काढायचं. सँडविच आपलं एकदम रेडी झालेलं आहे. थंड झाल्यावरती चांगलं कडक होईल. आता मी दुसरं करते. तर इकडे बघा आपली रेसिपी एकदम रेडी आहे. फक्त आता मम्मी फिनिशिंग टच देते. हे काय लावते? ते किसनीला तेल लावते, चीज न चिपकल्या म्हणजे चीज नाही चिकटणार. और जिंदगी से क्या चाहिए? अजून आयुष्यापासून आपल्याला काय पाहिजे जर असं खायला भेटलं तर. वा वा वा, एवढं चीज आतमध्ये नाही टाकलं तर बाहेर टाकायचं. मस्त सँडविच म्हटलं की चीज हवा. रेस्टॉरंट सारखं झालं ना, एकदम भारी. बस बास म्हणजे बास, भारी झालं, एकदम जाम भारी झालं. जरा या रेसिपीचं क्लोजअप बघा, जरा क्लोजअप. तू ते फोटो काढेपर्यंत चीज बघ पिघललं त्याच्यावर. वा वा, बघा रेसिपी कसली आहे बघा, तोंडाला पाणी सुटलंय पप्पूच्या. तुम्ही इकडे बघितली ना आपली रेसिपी, एकदम छान झाली ना. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. पहिलं त्यांना दिला काय, तुला कमेंट मध्ये होतं ना, तू आम्हाला नाही विचारलास. मी आता एवढी करंजीच्या याच्यामध्ये एवढी रेसिपी टेस्टी बनते ना की ते मी त्या नादात विसरूनच जातो की तुम्हाला विचारायला. सॉरी हा, पण आता 3 तर आहेत ना, इकडे टेन्शन घेऊ नका. 3 का मी 1 खाणार आहे, मी फक्त 1 खाणार आहे. भूक लागली तर 4 पण खाईल मी. पण रेसिपी एकदम छान झाली मम्मी. काय कॉन्सेप्ट आहे. मला असं वाटतं की ते 2 समोरच्याला असं वाटेल की ब्रेडचं स्टफिंग करून, ब्रेड डीप करून काहीतरी बनवलं, पण एकच ब्रेड मध्ये त्याच्यावरती ती भाजी लावली आहे ना, ते बघून तर एकदम छान वाटतं. असं वाटतं मी नेक्स्ट बाईट कधी घेते. तुम्हाला सांगायला मी थांबलो इकडे. आणि हे मी कसं मी जास्त लावले भाजीवरती, तुम्ही ना कमी लावू नये ना तुमच्या. आता मी 2 बनवले त्याच्यामध्ये. अर्धा वाटी डाळीमध्ये मी 2 सँडविच बनवले चौकोनी, आणि त्याच्या कापून झाले 4. मी तर सांगतो एवढीच भाजी बरा, कारण भाजीपाला फिरवताना आरामात फिरवायचं. आणि एकदम गॅस आहे ना एकदम बारीक ठेवायचा, नाही तर काय होतं खालून भाजी करपते. आणि हेल्दी मम्मी, छोट्या मुलांनी 1 खाल्ला ना तरी पोट भरून जातं, आणि माझ्यासारख्याने 2-3 खाल्ला मग पोट भरेल. एकदम छान वाटतं रेसिपी, काहीतरी नवीन प्रकार. काय होतं, रात्री आपण भाजी फक्त बनवून ठेवायची. रात्री भाजी एक मिक्स करून ठेवायची आणि सकाळी ब्रेडला लावून द्यायची फ्राय करून. रेसिपीची टेस्ट एकदम भारी झाली. आता ही तुम्ही मिस केली तर मग सांगू नका की चांगली रेसिपी तुमच्या लाईफ मध्ये एक मिस होईल.
नक्कीच बनवा. छोट्या मुलं असतील तर त्यांच्यासाठी नक्कीच टिफिन तर नाहीच, पण घरीच टिफिन पॅक करून त्यांना देऊन टाकायचं. आणि आपण सर्वांनीच खायचं करून. सर्वांनी बनवून खा आणि हेल्दी रेसिपी, छान रेसिपी झाली. रेसिपी आवडली ना तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असेल तर बेल आयकॉन वाजवा.